आज आपण बनवणार आहोत एक 65। त्याच्यासाठी आपण अंडी उकडून घेतली, ती आता आपण कापून घेऊया। अंडी घेते मी कापून। अंडी कापून झाली आहेत। अंडी कापून झाली आहेत। आता मी याच्यात काढून घेते। मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट टाकते। आता आपण याच्यामध्ये अजून हिरवी मिरची टाकूया। कढीपत्ता, कॉर्नफ्लोर 2 चमचे टाकायचे। ब्रेड क्रम्ब 2 चमचे, मैदा 2 चमचे, चवीनुसार मीठ, ते गरम मसाला टाकते अर्धा चमचा। अंडा फोडून टाकते मी, फक्त त्याचा व्हाईट। कोथिंबीर पण टाकते। बॉल बनवून घेऊया। आता आपण कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल तापून घेऊया। हे आपले भाजून झाले, काढून घेऊया। लसूण बारीक किसून घेऊया। आता आपण तव्यामध्ये बारीक केलेली लसूण टाकूया। त्याच्यानंतर मिरची टाकूया, कढीपत्ता टाकूया, तीन चमचे सॉस टाकूया आणि मिश्रण चांगलं शिजवून घेऊया। मिश्रण झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण बॉल टाकूया। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। कमेंट्स नक्की द्या।